नमस्कार, मास्टर रेसिपीज मध्ये तुमचं पुन्हा सर्वांचं मनापासून स्वागत आणि तुम्ही स्वागत पुन्हा आली भेटायला आपल्याला आणि त्याच्याकडनं काय कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा केलता हो हां आणि नंतर मग ते कोल्हापुरी चटणी का हवंय, कोल्हापुरी मसाला का हवंय, लय लोकांना विचारलं. आज आम्ही चिकन सागोती करची. चिकन सागोती करची वय गोवन रेसिपी. तिच्या भाषेमध्ये म्हणते चिकन सागोती करची करायची का, त्याला करूया चिकन सागोती. सागोती म्हणते, सागोटी म्हणते, नेमकं काय म्हणते? शाकुती पण म्हणतात. शाकुती. हां तर असे चिकन सागोती, साकोटी, साकोटी जे काय आहे ते काय काय सागोती. सागोती. आता बोलशील का काही? बोल ना. वय उलयता. हां आता चिकन सागोती करच्याक मस्त बरे सामान लागता. कसं कसं लागतं सांगता. हे धणे घेतील असाच, जायपत्री, मिरी घेतील असाच, कडेर हांगा मोहरी असा, जिरे असा, बदाम फूल असा, दालचीन, मसाला हा इस्टार फूल आणि वेलदोडा घेतला, कडेर लवंग असा आणि बरे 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 सामान असा. आणि हांत बरे वय राम एक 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 लोकांक कळत तरी नाही. आता हो गरम मसाला झालो. हां आता कसं कसं पळय हांगा हांव आले घेतला, लसूण घेतला, उबं चिरेल कांदा घेतलो असा, बारीक चिरेल कांदा घेतील असा, खसखस घेतला. आता हे तीळ आस की ना हे ऑप्शनल असा, ऍक्च्युली सागोतीक घालनाच पण मेगे घरा कडेन आमी घालताच. आमकां एक ती नटी फ्लेवर येता म्हणून टेस्ट बरी येता म्हणून आमी हे घालताच. आता हांगा दोन टाईप मिरची घेतील असा, ही काश्मीरी मिरची घेतला आणि हांगा बेडगी मिरची बी घेतील असा, बेडगी बेडगी. आणि हे असा ऑल नारळ खोबरे आणि हे आले, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट आणि हे वयल्यान घालच्याक आमी बारीक चिरेल कोथिंबीर असा. आणि हे एक असणे हे चींच मस्त म्हळ्यार नॉनव्हेज भितर चिकन मटन केल्यार तातूंत चींच घालनाच पण ह्या रेसिपी भितर इतलीशी चींच घालका. हां म्हणजे टोमॅटो घालनाच आमी चींच घालतात. हीच म्हणणं काय आहे का बाबा हे सगळं घालायचं पण नॉनव्हेज जरी असलं थोडं आंबट गिंबट लागते ना तर नेहमी आता टमाटे गिमाटे काय टाकत नाही, इवलीशी काहीतरी चिंच गिंच टाकते म्हणते तर टाकू दे. जे काय करत ते चांगलं गॅरंटी होय. तुम्हाला सगळं बोलू तर दे भाई, तुम्हाला सगळं समजलं असेल असं मला वाटतंय. नसल समजलं तर खालती डिस्क्रिप्शनला किंवा सजेशन देता की नाही त्याच्यामध्ये. अरे करची की ना रेसिपी करची तर बोलती हां उलयता उलयता हा उलयता. अरे तुम्हाला समजलं नाही तर आम्हाला तुम्ही लिहा कमेंट बॉक्स मध्ये टाका की बाई याची भाषा घ्यायची आम्हाला काही समजली नाही. कळता सगळ्यांक कळता. कोंकणी रे कोंकणी म्हळ्यार मराठी आणि कोंकणी भाऊ बहीण असाची. अच्छा भाऊ बहीण असाची. चला आता आम्ही बी भाऊ बहीण असाची आणि हे सागोती करायची. करूया स्टार्ट. आता पहिलं आम्ही कसं करूया, चिकन घेऊया आणि हाका बरे करून धुवून घे ना. आता इथे आपण चिकन घेतले, हे नॉर्मल बॉयलर चिकन आहे आणि छान 2-3 पाण्यातून धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण मॅरिनेट करायचं. ह्याच्यासाठी लागणारं सामान ही आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे. आता मला सांग बाई हे चिकन एखादा किलो असेल? हां 1 किलो चिकन आहे आणि ह्याच्यामध्ये आपण 1-2 चमचे ही आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालूया. ओके मिक्स करतो ना. हां नाही तर आमचे लोक ना बर नंतर कसं उलयताची पुरा काम करून घेत म्हणून विष्णूजी कडल्यान. आता उभ्या उभ्या करू काय त्याची बघ बघ करू का नुसती? चलतं नाही हाव काम करून घेतल्या री. हां ओके एखादं करू काय. हां आता ह्याच्यामध्ये हळद घालायची थोडी आणि थोडं मीठ घालायचं. आधी मीठ हां चिकन पुरतं मीठ घालायचं. हां ओके आणि हळद घालायची. हां वय बर. आता हे छान करून आहे ना आपण ह्याला मिक्स करून घेऊ. आता हे लावून घेऊन आम्ही हाका मॅरिनेट करच्या एक अर्धा तास तरी दवऱ्या. फ्रीजाबद्दल दवरल्यार बी चलता, बाहेर दवरल्यार बी चलता. बाहेर दवरलं. ओके आता आपण पहिला ड्राय रोस्ट करायचे थोडे जे मसाले ते ड्राय रोस्ट करून घेऊ. आता ह्याला पहिला मोहरी आपण ड्राय रोस्ट करू. नाही तेल नाही घालायचं नको. पहिला थोडीशी अगदी नावाला. आणि एक प्लेट मध्ये काढू. हे ड्राय रोस्ट झाले ह्याच्यात आपण काढू. आता ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया. तेल करचे तेल घालचे घालचे करचे म्हणजे
करचे म्हणजे करायचं. अच्छा. भाऊ बहीण अच्छा. कोकणी आणि मराठी भाऊ बहिणीच आहेत. ओके. हे पाहिजे. हां अजून जरासं सांग ना तर मग. हां घाला. हां बस. आता ह्याच्यामध्ये आपण 1-2 मोठे कांदे, ही जी ग्रेव्ही आहे ना ही नारळाची आणि कांद्याची आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये कांदा भरपूर पाहिजे आपल्याला. 1-2 मोठे कांदे, गॅस मोठा करूया आणि त्याच्यातच 10-12 लसूण आणि एक अर्धा इंच आलं. हे तिन्ही छान भाजून घ्यायचं. हे मातीचं भांडण आणलं वाटते पुन्हा. हां ह्याच्यात काय स्वाद येतो माहिती आहे, बरे लागतात चिकन कोंबडी मार बरे जाता. हां आता ह्याच्यात आपण तेल घालूया. आता हांत भितर आम्ही बारीक चिरेल कांदो घालतो. हो बरे कन फ्राय करून घेवचो आणि हांत भितरच आम्ही चिकन शिजोवचे आसा. हा उलयले कसं कळता? उलयले. हा कसं कळता? उलयले नाही, उलयले म्हणजे बोललेलं. मी बोललेलं तुम्हाला काय कळतं का? असं मी म्हटलं. कळतं नाही. आता हे बरे कन खरपूस भाजका. तो पण आमगेल हो कांदो बी फ्राय जाव. आता याला आपल्याला खरपूस लालसर भाजून घ्यायचा आणि तोपर्यंत तो कांदा सुद्धा व्यवस्थित भाजला जातो आहे. थोडं मला कळत नाही आहे, थोडं कळत आहे, तुमचंही तसं होत असेल, पण मी शक्यतो ह्यांच्याकडनं काढून घेऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण तसाच सोपा आहे भाषा आहे. सोपी भाषा आहे अगदी. मराठी आणि कोकणी काही फारसा फरक नाही आहे. आता हा आपला कांदा इथे खरपूस भाजत आलेला आहे आणि इथला हा कांदा सुद्धा आपला छान खरपूस भाजत आलेला आहे. हा बंद करून टाका गॅस. तोपर्यंत ह्याच्यामध्ये आता आपण हे चिकन घालायचं आहे. ॲक्च्युली मातीच्या भांड्यामध्ये असल्यामुळे काय होतं की त्याला हीट जी आहे तर ती इव्हनली पसरते आणि त्याच्यामुळे पदार्थ जळत नाही. कधी मातीच्या भांड्यात तुम्ही पाहाल की पदार्थ जळत नाही, तो इव्हनली असा छान खरपूस होतो. बरोबर की नाही? सगळं एक जीव छान शिजेपर्यंत आपण आपला मसाला करून घेऊ. ह्याला झाकण लावूया. हे काढून ह्याच्यात घेऊया आणि खोबरं पण भाजून मग ह्याच्यात घालू, गरम मसाला पण भाजून ह्याच्यात घालू आणि मग सगळं वाटून एकत्र घेऊया. आता ह्याच्यामध्ये ते ओलं खोबरं घाला. हां तेल टाकते का? नको आता आहे ह्यात त्याच्यामध्येच भाजलं जाईल ते, कारण खोबऱ्यात पण तेल असतं ना स्वतःचं. हे थोडंसं खरपूस छान भाजून घेऊ. आता ह्याच्यातच आपल्याला चिंच पण घालायची आहे. आता हे छान भाजत आले आपलं खोबरं. आता हे काढूया आपण मिक्सरमध्ये आणि मग गरम मसाला घालूया. हे करता एक टिप तुम्हाला देतो की जेव्हा आपण खोबरं वगैरे ज्याच्यामध्ये तेलाचा अंश असतो असे पदार्थ जेव्हा भाजतो तर त्यावेळी एक लक्षात ठेवायचं की थोडासा रंग बदलत आला की लगेच गॅस कमी करायचा. कारण होतं काय की आतली गरमी, तेलाची गरमी आणि बाहेरची गरमी याच्यामध्ये पटकन होतं आणि जळायला लागतं. म्हणून गॅस एकदम कमी करायचा किंवा बंदच करायचा. मग ते आपल्या गरमीने होतं, गरमीनं भाजलं जातं. आता हे आपलं खोबरं काढून घेतलं. ह्याच्यात थोडंसं तेल घाला. हा बास. आता आपलं गरम मसाल्याचं काम सुरू झालं. गॅस एकदम बारीक. हां धणे 1-2 ते 3 चमचे. ओके. ह्याच्यामध्ये 1 बदाम फूल, 1 दालचीन, हां जिरं 1 अर्धा चमचा, मिरी 1 5-6. गरम मसाला कसा आहे माहिती, आपण खूप सारे मसाले वापरणार त्यामुळे खूप सांभाळून वापरा. जरा सुद्धा जास्त झाला ना तर ते उग्र होतं. बरोबर. आता वेलदोडा आणि लवंग तर अगदी मोजून 3-4च. हे छान भाजून घ्या. लास्टला आपण खसखस घालायची आहे. ही जायपत्री. खसखस आणि तीळ आपण लास्टला घालू, कारण ती करपते. गॅस बंद केला तरी चालेल. बंदच केला. ओके. आता हे खसखस घालायची थोडी आणि तीळ हे ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असेल तरच घाला. आणि ह्याच्यामध्ये घालूया आपण भरपूर मिरच्या. ही काश्मीरी मिरची आहे, फक्त कलरसाठी आहे. ह्याचा तिखटपणा जास्त नसतो. आणि ही बेडगी आणि 1-2 ते 3 तमालपत्र.
आता गॅस गीस सुरू करायचा का? हा थोडासा सुरू करूया ना. ह्या मिरच्या आपल्या छान खमंग करून टाकलं भाऊ. आमच्या इथे एक मन आहे, हा आग लावाले आणि पाण्याला जावाले. हा म्हणजे कसं आहे, हा करपायला लागलंय आणि आपण नाही तर वरडाल ना तुम्ही. हो मग हा काय पाहिजे तेवढं. आणि एवढं छान आपण करतोय त्याच्यामध्ये, आणि काहीतरी जर करपलं तर ती सागुती छान दिसेल काय, कलर पण छान यायला पाहिजे. आणि सगळे तुम्हाला काय काय म्हणतील, मला तर काय नाही म्हणत बापूने. हो सगळे मलाच म्हणणार ना, आता तुम्ही मला स्पेशल एवढं बोलवलंय सागुती दाखव म्हणून, आणि या बाईनी काय दाखवलं असं होणार. आता आपला हा मसाला छान खरपूस भाजलेला आहे. गॅस बंद केलाय आपण. हा मिक्सरमध्ये काढून घेऊ. थोडा थंड झाला की वाटून घेऊ. तो पण आपलं चिकन तिथे शिजतंय. याला बारीक करून घ्यायचं. आता हा बारीक कण घेऊन यायचा. हा पहिला पाणी नाही घालायचं. पाणी नाही घालायचं. पहिला पाणी नाही घालायचं. हा कोरडाच मसाला छान वाटून घ्यायचा. बरोबर. नाहीतर काय होतं, पाणी घातलं की असं दाणे दाणेसारखं राहतं, अर्धवट अर्धवट वाटलं जातं. आता आमच्या घरी कसं आहे की रगडा आहे, ग्राइंडर आहे, त्याच्यामध्ये खूप छान वाटलं जातं. पण आता आपल्याकडे मिक्सर आहे, आणि मिक्सर कसं काम करतं, कापायचं काम करतं. त्याच्यामुळं ते मसाला छान ग्राइंड होत नाही. म्हणून आपला ड्राय रोस्टेड आहे. आपण पहिला ह्याला कोरडच फिरवू आणि नंतर लागल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालू. म्हणजे पेस्ट छान झाली पाहिजे. पेस्ट छान झाली पाहिजे. आता ह्याच्यात आपण सगळा हा मसाला घेतला. तर हे वाटून घ्यायचं. ही मगाशी भाजलेली आपण मोहरी आहे ना, ही पण ह्याच्यामध्ये आपण वाटून घेऊ. हे पाय जमलं का? हा आता ही कशी पेस्ट बरी झाला पाहिजे. आता आपलं इथे चिकन हा आपलं जवळपास 20-30% आपलं चिकन शिजलेलं आहे. आता हा मसाला आपण घातला आणि हे सगळं एक करून घ्यायचं. बढिया. भूक लागली ना. हा आता हे छान शिजू दे. ह्याच्यातच ह्या मसाल्यामध्येच हे चिकन शिजलं पाहिजे. चालतंय. हां आता आपण मगाशी मॅरिनेशन करताना मीठ घातलं होतं. हे शिजल्यानंतर परत थोडंसं टेस्ट करून बघायचं. मीठ कमी असेल तर थोडंसं घालायचं. मसाल्यापुरतं मीठ घालायचं. चिकन लगेच शिजतं, त्यामुळे एक 10 मिनिटं सुद्धा बास आहे. हां पण समजा एकेकडे असताना जरा थोडंसं जून चिकन वगैरे मिळालं, हार्ड असेल तर आपण थोडंसं चेक करून काढून बघायचं शिजलंय का नाही, आणि 5-10 मिनिटं आणि शिजवायचं. हा मसाला पण छान शिजला पाहिजे ह्याच्यामध्ये. एक 10 मिनिटं तरी अजून ह्याला शिजू दे. बघा जरा आता एक 10 मिनिट झालेलं सगळं. हां आम्ही एक पळत टेस्ट पळूया. मीठ बीठ बरोबर असं की ना. हां ओके. आणू का भाकरी इकडे? नको, आणि एकदा टेस्ट करून बघते ना, नंतर आपण भाकरी बरोबरची पण टेस्ट बघूया. एक नंबर झालाय. थोडंसं मीठ चालेल. चालेल थोडंसं मीठ. बघा की मॅरिनेशनच्या वेळी मीठ घातलं होतं आणि नंतर हा जो आपण पूर्ण मसाला घेतला तर त्याला मीठ घातलेलं नव्हतं. त्याच्यामुळे एकदा हे झाल्यानंतर टेस्ट करून पाहायचं आणि नंतर मीठ घालायचं. कोथिंबीर भरपूर घालायची. ठीक आहे. मस्त टेस्टी टेस्टी चिकन सागुती तयार असा. ह्याच्याबरोबर ती गोवन पाव मिळतो. हा तो आपण खाऊ शकतो. नाहीतरी आपल्याकडे जर ते अवेलेबल नसेल तर पावभाजीचा पाव सुद्धा चालेल, पण गोडसर नको त्याला. हा असा मध्यम पाहिजे. आणि ब्रेड बरोबर पण छान लागतं, भाकरी बरोबर छान लागतं, तांदळाची भाकर छान लागते. अगदीच काही नाही तर रोटी नान बरोबर पण खूप छान लागतं. जे पाच पट्टीचा खाणार आहे ना त्याला काही सांगावं लागत नाही, तसाच खाते. हा आणि स्टीम राईस बरोबर पण छान लागतं. स्टीम राईस. हा बर. हे सागुती आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि पाहत राहा मास्टर रेसिपी. भाषेची मजा वेगळी असते, तसंच पदार्थांची सुद्धा मजा वेगळी असते. म्हणजे थोडं दूर गेलं नाही का, एक साधारण 100-150 किलोमीटर नंतर भाषा बदलते, पदार्थाची चव बदलते, त्याच्यानंतर करण्याची पद्धत बदलते. हां पण त्याच्यामुळे एक वेगळी अशी खाद्य संस्कृती तयार होते. आता तुम्हाला ह्या सागुतीची पण मजा सांगते. गोव्यामध्ये पण 3 कल्चर आहेत. ख्रिश्चन आहेत, नंतर सारस्वत ब्राह्मण आहेत,
आणि मूळचे गोवन लोक आहेत, पोर्चुगीजच्या रेसिपीज आहेत. तर ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणायचं नाव सुद्धा ह्याचं साकुती म्हणतात, सागुती म्हणतात, शागुती म्हणतात. मालवणी लोक शागुती करतात आणि थोडे लोक म्हणतात की ही पोर्चुगीज रेसिपी आहे. पण जर तुम्ही ह्याचे जे इंग्रेडियंट्स बघितले तर ते सगळे आपल्या गोव्याचे आहेत. हां, म्हणजे मला असं वाटतं की हे मूळ असतील आपल्या गोव्याचीच रेसिपी, पण पोर्चुगीज आल्यावरती त्यांना ही रेसिपी खूप आवडली असेल आणि त्यांनी ही रेसिपी करायला किंवा ह्याच्यात थोडंसं काहीतरी बदल करून वगैरे, त्यामुळे ह्याचं नाव अगदी शाकुती पोर्चुगीज रेसिपी म्हणून आता सध्या फेमस आहे. आणि अगदी 5 स्टार हॉटेलच्या मेनूमध्ये सुद्धा अशा या पदार्थांना स्थान मिळालेलं आहे. हो, नाही का? आता ह्याच्यात ना बटाटे सुद्धा घालतात. बरं. बटाटे का घालतात ते सांगते. आता पूर्वी कसं होतं, मोठ्या मोठ्या जॉईंट फॅमिलीज असायच्या आणि त्या जॉईंट फॅमिलीजमध्ये लोक भरपूर, मग असं चिकन वगैरे आता आपल्याकडे कसं बऱ्याचदा होत असतं, पण त्यावेळेला तसं नव्हतं. चिकन म्हणजे एक मोठा तर त्यावेळेला एवढ्या लोकांना पूर्ण हे एक मोठा प्रश्न होता. मग त्यावेळेला त्यांनी काय करायचे, बटाटे ॲडिशनल घालायचे, म्हणजे पीस पण आले आणि तसंच जर पीस संपले तर बटाटे. आणि बहुतेक करून बायकांचा तो एक स्वभाव असतो ना की मुलं खाऊ दे, नवरा खाऊ दे, घरचे मोठे खाऊ दे, मग पाप त्यांना शेवटी बटाटे मिळायचे. असंही एक आहे त्याच्या मागे. पण आता आपण बटाटे नाही घालणार आहोत, आपण फक्त चिकनचंच करणार आहे. पण ज्यांना आवड असेल, म्हणजे बटाटे घालून सुद्धा करायचं असेल तर तुम्ही घालू शकता. म्हणजे चिकन शिजवतानाच बटाटे घालून टाकायचे.